आता कणकवली बाजारपेठामधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे। काय चाललंय बघा आमच्या सिंधुदुर्गाचे 1 लाखापेक्षा जास्त कॅश आहे। उठायला नाही कोणी बसून राहा। ते त्या दरवाजाकडे जाऊन उभा राहा। काय झालं? काय रे? फोन ठेव, कोणाला लावतोय? राकेश बोलो दादा। काय चाललंय? स्वतःच्या तोंडाने बोल। मस्ती चालली आहे? माहित आहे पालकमंत्री कोण आहे तुला? काय चाललंय? काय करताय ते लोक? काय करताय ते लोक? फोन घ्या यांचे सगळ्यांचे। हे फोन एकेकाचे घेतात सगळ्यांचे फोन घे। फोन दे तुझा। कोणाचे खिशात असेल ते पण देऊन टाका। कुठे येतोय का रे? तुमचा डावा मस्ती चालू सगळे स्थानिक आहे काय? हो, सगळे स्थानिक आहेत काय? हे कणकवली। आता कणकवली बाजारपेठामधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे। घेवारे नावाच्या व्यक्ती आहे, त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे। इथे दुपारी 4 वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठेच्या पैशाची कलेक्शन आकडे लावले जात आहेत। कॅश ठेवली आहे मोठी इथे। हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली। मी स्वतः येऊन बसलोय इथे। आता बोलवलंय तुमच्या पीआयला। मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा बंद करा बंद करा, पण होत नाहीये। मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथं पोहोचू शकतो, तुम्हाला लोकांच्या नाकाखाली चालू आहे। सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी। केबल बघा केवढं मोठं लागलंय तिथे। हे बरोबर आहे, तुम्हाला तेव्हा पण बोललेलो, माझा विश्वास होता। मला माहिती मिळू शकते, मी धाड मारू शकतो। तुम्ही लोक कुठे गेलात? मग आल्याला सांगितलेलं घेवारीला उचला, तुम्ही पण त्याच्यातच निघाला। आल्या बोललेलो घेवारीला उचला, नाव होतं का? तुम्ही सांगा। दुपारचे 4 वाजले। हे सगळं आपल्या शिवाय होत आहे? सांगा तुम्ही मला। नाही दिलेलं त्याचं नाव मी तुम्हाला। तो घेवारे आहे। काय चाललंय बघा आमच्या सिंधुदुर्गाचे। हलक्यात घेऊ नका। मला नाही मागे पुढे कोणाची काय। जिल्ह्याच्या ह्याच्या भविष्यात कोणी मला कोणाला खेळायला देणार लक्षात दे तू घेवारे। जाधवजी कुठून कुठून निघतायत बघा। कुठून कुठून निघताय? खोटं बोलताय तुम्ही। आता